झालं तुमचं आमचे पिक्चर बघून? पिक्चर लाईक सर पुढे नंतर तुमची ॲक्टिंग कॉमेडी पांडव थँक्यू. कसं झालं आमचे पिक्चर बघून? खुशी झाली, बरं खुशी झालं आमच्या तिथे हवं सगळे बघून. थँक्यू. कसं झालं पिक्चर बघून आमच्या? हां हां सरी थँक्यू. सुपर थँक्यू. मूवीचो पट आसा ॲक्टिंग मागीर सिनरी त्या परत शूटिंग केल्याच पडल आसा कॉमेडीचो पट आसा. थँक्यू मॅम. एवा मस्त लायक हंत पिक्चर आमच्या समाजाच्या आमच्या भाषेच्या आज्ञाने बघून सपोर्ट करला सांगा थँक्यू. थँक्यू. कसं झालं मग आमचे पिक्चर बघून? भारीच कोट झाला रडेन सोडला होता की भारीच कोट आधी स्टोरी भारीच कोट झाली आम्हाला. थँक्यू. चुकट होऊन हां थँक्यू. संसार भारी लायक म्हणतो आणि सुपर लायक करा. थँक्यू. कसं झालं पिक्चर आमच्या? थँक्यू. खुशी झाले. थँक्यू मॅम. समजा बाकी थँक्यू. कसं झालं पिक्चर बघून? कसं झालं आमचा संसार? थँक्यू. कसं भारी चकट आमचा संसार थँक्यू मॅम. हां ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. मला आಗಿ झालं मागीर स्वतंत्र दाखयलें आदिल्ल्या जिवनाचो दाखयलें शेतात त्या परस्पर लायक जालें आतां फुडें वता मला देव असंच तळेन तुमचं जीवन मान चकट करून दे म्हणून आम्ही देवा प्रमाणे. थँक्यू मॅम. थँक्यू. मस्त लायक म्हणते हळदीचे चित्रीकरण हळदीचे जीवन पुरा लायक करून दाखल सर आणि कॉमेडी पुरा लायक माझं पुत्र हसत लायक. थँक्यू मॅम. कसं झालं तुम्हाला? थँक्यू. सिनेमाटोग्राफी आणि तुमची ॲक्टिंग सुपर असतं. थँक्यू. तुमचं तुकड झालं बरं झालं थँक्यू. ಅಂತ ಲಾಯ್ಕ್ ಅಂತ ಖುಷಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮ್ಯಾಮ್. मस्त लायक झाला फिल्म. काही फिल्म असं होणार नाही लायक मस्त लायक. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್. सूपर. मूवी पुरा लायक दर्सा मी 2 years आणि फिल्म बघला नाही ह्या फर्स्ट कसं झालं पिक्चर? कॉमेडी असं. थँक्यू मॅम. कसं झालं पिक्चर? सुपर दालिसा. हां पोरं बघलं तर हां. खुशी झाल्या? हां हां. खुशी नाही तुम्ही? हां. हॅपी नाही? हां. हां बाय बाय. कसं झालं पिक्चर? मूवी लायक असा हां. डायरेक्शन चोपट असा बोरिंग नाही कॉमेडी चोपट असा पूर लायक असा डायरेक्शन क्लीन नीट आणि चोपट असा. थँक्यू सर. लायक दर्सा पिक्चर. थँक्यू. थँक्यू सर. आमच्या भाषेत क्लिअर लायक केलं असं बेस्ट फास्ट थँक्यू. सपोर्ट जाल्सं फिल्म आता असं आमच्या कोंकणी भाषेच्या पुढे सपोर्ट येऊन दे आणि हसन हसन रडायला घाले. थँक्यू मॅम. कसं झालं? सुपर जाणं थँक्यू सर. तुकड कार्यक्रम फस्ट असा एक संसार 2 झाले मग ಒಟ್ಟು झाले नाही आणि तेवढं. थँक्यू सर. कसं झालं मग? चोकट पिक्चर चौकड झालं खुशी झालं बघून आणि चौकड मॉरल असा आमच्यान भारी अनेक अशी तयार होऊ शकते आमच्या समाज आणि असं. ओके थँक्यू. थँक्यू मॅम. पिक्चर लाईक जातं असंच पिक्चर आणि पुढे म्हणून आमचा सपोर्ट आहे. थँक्यू सर. कोट फर्स्ट क्लास करतात तुमचं कोट ॲक्टिंग करताना की नाही लाईक करतात. थँक्यू सर. थँक्यू. कसं झालं मग? चुकट झालंय हां. असंच पुढे चुकट झालं ते. थँक्यू मग. थँक्यू. कसं झालं बाबा पिक्चर? मामाचे ॲक्टिंग सुपर असले. हां थँक्यू. कसं झालं? थँक्यू. मस्त चोकट झालं मस्त खुशी झाला. थँक्यू मॅम. अरे लायक असा तुमच्या विचार आमच्या संसार तुम्ही येणाऱ्याचे गुण आहे आमच्या संसारासारखे तयार असं. ತುಂಬ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್. रिअली लायक असा आणि फॅमिलीचा एक मेसेज आमच्या विचार. हां थँक्यू सर. थँक्यू. कसं झालं पिक्चर? लाईक झालं. खुशी झाल्या ना तुम्हाला? हां. हसी येल्या? हां. रडायला येल्या? नाही. नाही हां. थँक्यू. बघलं खुशी झाल्या ना? थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू. लायक जाल्सा मस्त भव्यचा इमोशनल रोल मस्त लायक जाल्सा. मागे ಒಟ್ಟ ಸಲ संसार सेपरेट केलं तर कोणीतरी त्याचा परिणाम काय होता म्हणून सांगून जनस लायक रीतीने दाखल आणि हल्दीचं सिनरी मस्त लायक जाल्सा. फोटोग्राफी मस्त लायक जाल्सा. थँक्यू मॅम. थँक्यू. सुपर पिक्चर मूवी. हां खुशी झाल्या नाही तुम्हाला? खुशी झाला आम्हाला
आमची संसारिक चुकट रीतीने चालायला सांगा इथं काढलाय. थँक्यू मॅम थँक्यू थँक्यू मॅम भारी खुशी थँक्यू लाईक देते हां लाईक देते लाईक जालें सूपर आसा पांडुमामाचें ऍक्ट आमकां मस्त खुशी जालें हंसले जालें मागीर लायक कोंते सुपर पुरो जाणांचें ऍक्टींग पुरो लायक थँक्यू मॅम थँक्यू लाईक देते थँक्यू थँक्यू तुमचे आशीर्वाद थँक्यू सूपर लायक थँक्यू थँक्यू मॅम फोटो मूवी మీకు दाखवतो नंतर भाऊ बहिणी भाऊ खेळ म्हणणे असं हवं मग आत्ताच्या काळात दुड्डू एक असं प्रयत्न आहे दैवदेवांची थोडा आठव हवं आहे चोकोट रीतीने तुम्ही एक दैवदेवाची आठव करीसारखं एक समाजाचं दाखवलं थँक्यू सर कसं झालं पिक्चर आमच्या भारी लायक मूवी सूपर केलं सर ॲक्टिंग उन्ने पूर्दानांचे सूपर जालं सर आणि बद्दल एक समाज एक कसं असायला होऊन आमचे संसार कसं असायला होऊन एक लायक करून दाखवून दिलं सर थँक्यू थँक्यू सर चोकोडंत मूवी थँक्यू थँक्यू सर चकोट ॲक्टिंग लाईक सगळं हां ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮ್ಯಾಮ್ ಕಸದಲ್ಲ ಆಮಚೆ ಪಿಕ್ಚರ್ ಬಗ್ಗು ತುಂಬ ನಾನು ಬಹಳ ಆಸಕ್ತಿಯಿಂದ ಈ ಸಿನಿಮಾ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಪರಿಚಿತರು ಇದರಲ್ಲಿ ಅಭಿನಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಬಹಳ ಸಂತೋಷ ಕೊಟ್ಟಂಥ ಸಿನಿಮಾ. ಯಾಕಂದರೆ ಒಂದು ಸೀಮಿತ ಒಂದು ಜನರ ನಮ್ಮ ಆಶೆಯನ್ನು ಯಾವೊಂದು ಏನೊಂದು ಹೆಸಿಟೇಷನ್ ಇಲ್ಲದೆ ಧೈರ್ಯದಿಂದ ನಮ್ಮ ಭಾಷೆಯನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿಗೊಳಿಸಬೇಕು, ನಮ್ಮ ಭಾಷೆ 4 ಜನರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗಲಿ ಬಿಡಲಿ, ನಾವು ಮಾಡಿದ ಕೆಲಸ 4 ಜನರಿಗೆ ಮುಟ್ಟಿಸಬೇಕು ಅನ್ನೋ ಒಂದು ಛಲದಿಂದ ತಮ್ಮ ಭಾಷೆಯ ಮೇಲೆ ಅಭಿಮಾನದಿಂದ ಗೌರವದಿಂದ ಈ ಒಂದು ಸಾಹಸಕ್ಕೆ ಇಳಿದಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷ ಕೊಟ್ಟ ವಿಷಯ ಏನಪ್ಪ ಅಂದರೆ ಎಲ್ರಿಗೂ ತಿಳಿಯುವಂಥ ಭಾಷೆಯ ಎಷ್ಟೋ ಚಿತ್ರಗಳು ಇವತ್ತು ಪ್ರೇಕ್ಷಕರು ಇಲ್ಲದೆ ಸೊರಗ್ತಿರುವ ಸಮಯದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾನು ನೋಡ್ತಾ ಇರೋದು ಬಹುಶಃ 9ನೇದೋ 10ನೇದು ಪ್ರದರ್ಶನ. ಆದರೆ ಸಿನಿಮಾ ಮಂದಿರ ಫುಲ್ಲಾಗಿರುವಂಥದ್ದು ಈ ಒಂದು ಸಮುದಾಯಕ್ಕೆ, ಈ ಒಂದು ಭಾಷೆಗೆ ಕೊಡ್ತಿರುವಂಥ ಮರ್ಯಾದೆ ಹಾಗೂ ಎಲ್ಲರ ಬೆಂಬಲಕ್ಕೆ ಮತ್ತು ಪ್ರೋತ್ಸಾಹಕ್ಕೆ ನಿಜವಾಗ್ಲೂ ನಾನು ಅವರಿಗೆ ಹ್ಯಾಟ್ಸ್ ಆಫ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ಇಂಥ ಅನೇಕ ಚಿತ್ರಗಳು ಇವರಿಂದ ಬರಲಿ ಅಂತ ಹಾರೈಸ್ತಾ ನನ್ನ 2 ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮ್ಯಾಮ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಕಸದಲ್ಲ ಆಮಚೆ ಪಿಕ್ಚರ್ ಪಿಕ್ಚರ್ ಭಾರಿ ಆಗಿದ್ದಾರೆ, ವೆರಿ ಗುಡ್ ಮೂವಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. लाईक म्हणताय एक्सपेक्टेड जॉन सर लाईक ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್. लाईक असं मस्त. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮ್ಯಾಮ್. ಆಗ್ತಾರೆ ಸರ್, ಹಾಗೆ बघलं पाहिजे संसार समय चुकडंत्या एक्सपेक्ट केलं नाही RSP फिल्म फर्स्ट प्रयत्न तिथलं लाईक करतात करणं ಅಥವಾ असेच लाईक पिक्चर काढा. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. भारी चकोट होते दैवाचे प्रभाव कितल्या म्हणून हे चकोट मस्त लागलं. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್. ಕಸದಲ್ಲ ಪಿಕ್ಚರ್ लायक कोणतं मस्त लायक कोणतं ॲक्टिंग तुमच्या ॲक्टिंगचं लायक आहे ॲक्टिंग. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. पिक्चर भारी चोकोट अंत हल्लीच्या स्टोरी आणि सीनरी स्टोरी पुरा भारी चोकोट अंत तुमचे परफॉर्मन्स पुरा आगे चोकोट अंत वेल डन. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್. सूपर डान्स आहे, भारी खुशी झाला. पाहुण्या दिवसाच्या कशावर भारी नाही डान्स. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಕಸದಲ್ಲ ಪಿಕ್ಚರ್ ಆಮಚೆ ಚುಕ್ಕೋಟ್ झाला. ಚುಕ್ಕೋಟ್ झाला ಖುಷಿ झाला ಖುಷಿ झाला. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. चुकोट झाला आता फर्स्ट झालं. होयदಮ್ಮ ಹೋಯ್ತು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಕಸದಲ್ಲ ಪಿಕ್ಚರ್ ಹಾಂ होय हां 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 होय होय थँक यू. कसं झालं मग पिक्चर चुकोट झालं. हां होय आणि असेल पिक्चर काढा. थँक्यू. चुकोट झालं. थँक्यू मॅम. सुपर फिल्म. थँक्यू मॅम. थँक्यू थँक्यू. कसं झालं पिक्चर लाईक झालं चुकोट झाला मग त्या फर्स्ट आमच्या राष्ट्रगीते सॉंग घेतलात ना मग त्या खुशी काय फिल्म तर नाही त्या मला खुशी म्हणजे पांडुमामा ते पिक्चर क्लायक जमत्या त्यामुळे तुम्ही पांडुमामाला क्लायक बुद्धी शिकवा त्या पुरा फेट म्हणून त्यात काम चुकोट झालं. होय थँक्यू. सुपर थँक्यू सर थँक्यू. कसं झालं थँक्यू थँक्यू सीन आहे थँक्यू. पार्ट लाईक झालं. लास्ट सीन मस्त लाईक झालं, खुशी झालं. भारी खुशी भारी लाईक लास्ट सीन मस्त बेजार झालं. थँक्यू मॅम थँक्यू. सुपर थँक्यू. कसं झालं पिक्चर सुधीर तुमच्या आणि पांडुराची ॲक्टिंग आहे तसं. थँक्यू थँक्यू थँक्यू. लाईक झालं भारी खुशी झालं अजून लाईक पोरं तसं भारी लाईक झालं. थँक्यू सर थँक्यू. कसं झालं मग भारी लाईक झालं पुरा सुपर आहे. आमच्या जे भाषेने चाललं आहे की पिक्चर भारी खुशी झालं.
फोटोग्राफी भारी खुशी झाली तुमच्या प्रयत्न थँक्यू कसं झालं मग पिक्चरचा गोड झाला मी लहान असताना कुकुंदुरान माझ्या आज्याचं घर परगावन तागे आम्ही थोर झालो मग त्यान 2 घंटे माझ्या आज्याच्या घरी जायला इतलं खुशी झालं नंतर गात शात ते हे पुरं मी लहान असताना त्यागे बघलाच तोट ते आता असं आता शात होळत नाही मग त्यान थंयचं जाऊन भेटलेलं खुशी झालं थँक्यू सुपर झालं राहील सर थँक्यू शेवटू गावला सुधीरा कितलं सोडून तुला जेवला भारी लागला सर पिक्चर थँक्यू भारी जबरदस्त खुशी झाला कॉमेडी के भारी लाईक कसा मी देऊन टंटवणे झालं त्याच्यावर टणटणीत आमच्या घरच्या कुठे लाईक ಫಸ್ಟ್ ಆಫ್ थँक्यू ಚಿಕ್ಕದು ಅಂತೆ ಮೂವಿ ಸಂಸಾರ ಚನಿ ಒಟ್ಟನಿ ಬೈಸನ್ ಬಗುಂಚ ತಿಸಲೆ ಮೂವಿ ಭಾರಿ ಚಿಕ್ಕದು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು कसं झालं पिक्चर अच्छा ब्युटिफुल थँक्यू चुकट झालं सर फिल्म तुमच्या ॲक्टर पांडूच्या ॲक्टर चुकट झालं सर थँक्यू फिल्म भारी चुकट झालं सर चुकट ॲक्टिंग असंच अनेक ಮೂವಿ ತಸಲच ಕಾಡ म्हणून सांगताನೆ ಥ್ಯಾಂಕ್ಯೂ ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದೆ ಎಲ್ಲರ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗು ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಒಳ್ಳೆ ಪಿಕ್ಚರ್ ಮೂಡಿ ಬರಲಿ थँक्यू नमस्कार भारी चौकट आमच्या संसार म्हणताना अज्ञांच्या संसारांचं तालांची स्टोरी ही राष्ट्राचं एक दैवाचा एक अनुग्रहाचा आहे आणि ते भारी एक चौकट एक दैवभक्तीचा एक अनुग्रह आहे त्याचं भारी भारी एक धन्यवाद असंच पुढे मस्त कार्यक्रम तुमच्या मित्राने होऊन द्या म्हणून त्याचा जबाबदारी प्रार्थना करता थँक्यू चुकट हां इथं बरोबर चुकटसारखं काढा आणि तो गेला का तुमचे आशीर्वाद सदा असं आमच्यावर थँक्यू पिक्चर तर कोण राहून द्यायचं बघूलायचं पिक्चर पिक्चर बघूलायचं आमच्या थँक्यू कसं झालं पिक्चर बघून खुशी झालं टाइमपास करायचं गती झालं ना असंच कधी नाव येऊ सके पिक्चर काढीत राहा थँक्यू तुमचे आशीर्वाद मग चौकट झाला आता समाजून चॅलेंजचा एक स्टोरी लाके सर परत ॲक्टिंग मला भारी खुशी झालं मी जेवण चुकट झालं चुकट आणि कसं चुकट प्रोग्राम घेऊन द्यावं नका मी द्यावं थँक्यू सर थँक्यू कसं झालं मग कसं झालं कसं झालं मग पिक्चर खुशी झालं नाही रडलेलं पांडवा मध्ये लाय झालं सुपर थँक्यू कसं झालं पिक्चर सुपर खुशी झालं हां थँक्यू अग्गेनेचे कॅरेक्टर्स पुरा सुपर झालं सर थँक्यू कसं झालं पिक्चर थँक्यू मॅडम सुपर झालं सुपर झालं खुशी झालं रडायला रडायला थँक्यू भारी चुकट झाला आणि कपडे ह्याच्यानं चौकट मूवी तुमच्या येऊन देणार हां थँक्यू सुपर खुशी झालं थँक्यू मॅम हां थँक्यू खुशी झालं थँक्यू कसं झालं पिक्चर म्हणून आमच्या तुम्ही अभिप्राय हां आणि वाईट आपण ಎಂಚಾನಿ ರೀ ಪಿಕ್ಚರ್ ಎಂಕಲ್ಲ ಪಿಕ್ಚರ್ ಎಂಚಾನ್ ಖುಷಿ ಅಂಡ ಮಸ್ತ್ ಖುಷಿ ಆಂಡ್ ಏನಪ್ಪ ಒಂಜಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಒಟ್ಟಾದ ಗ್ರೂಪಿನಂಚಿನ ಒಂಜಿ ಚಿತ್ರ ಒಂಜಿ ಪ್ರಥಮ ಪ್ರದರ್ಶನೋಡೆ ಮಸ್ತ್ ಲಾಯ್ಕ್ ಆತನು ಅವಾರ್ಡ್ DOP ಅವಾರ್ಡ್ ಡೈರೆಕ್ಷನ್ ಅವಾರ್ಡ್ ಪ್ರಥಮ ಅದು ಯಾನ್ ಪಂಚನ್ ಮಾಡಿದ ಭವ್ಯ ಹೆಡ್ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಮಾಡಿದೆ ಅಂತೂ ಸೂಪರ್ ಟೋಟಲ್ ಓವರಾಲ್ ಫುಲ್ ಲಾಯ್ಕ್ ಹೋಯ್ತು ನಲ್ಲ ಅಂತೆ ನೀವು ನಲ್ಲ ಎಡೆಡೆ ಫಿಲ್ಮ್ ಮಲ್ಪೋರ್ ಮುಂದಿನ ಆಶೆ ದೀವು ಒಂದು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅದು ಬೆಸ್ಟ್ ಟೀಮ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್ ಕಸದಲ್ಲ ಪಿಕ್ಚರ್ पिक्चर भारी लाईक झालं ते ॲक्टिंग डायरेक्शन म्युझिक पुरा आमच्या आदिल्या हल्लीच्या आजीच्या घरा पुरा बघायला जाऊन पुरं बघलेलं काम पुरं आठवत झालं जेवण तरी फर्स्ट क्लास सुपर एक्सलंट ॲक्टिंग तुमचं ॲक्टिंग भारी लाईक झालं थँक्यू सर थँक्यू मी आमच्या फॅमिलीज पुरं बोळ्या आडल्याचा मी ॲक्च्युली लंडन तुमच्या सो बघूले म्हणून भारी असं म्हणते आज एक अवकाश घालं थँक्यू कसं झालं पिक्चर बाहेर लाईक होत्या बाहेर कशी आलं तुमच्या कॉमेडीवर लाईक होत्या बाहेर बेस्ट ऑफ लक थँक्यू